जेवणामध्ये जर खोबऱ्याची चटणी आणि पिठी भात असत ना, तर जेवण किती भारी वाटत ना. खोबऱ्याची चटणी काय तुम्ही कुठूनही करू शकता, दुनियेत कुठेही तुमका नारळ मिळू शकतात. पण जी पिठी आहे ना, ती पिठी गॅरंटेड आणि एक नंबर टेस्टी पिठी जर तुमका हवी असत तर आपल्या गावठीवर तुमका नक्की मिळतली. या गावठीचा इंस्टाग्राम पेज आहे ना, त्यावरून सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकतास किंवा खाली व्हॉट्सअपला तुम्ही DM करू शकतास. माका मी तुमका तुमच्या कुठच्याही ॲड्रेसवर पाठवून देऊ शकते, ज्यामध्ये हळद आणि धने मिक्स केलेली पिठी. त्यामध्ये तुमका फक्त एवढाच टाकूचा की खोबरा थोडासा टाकूचा, थोडेसे कांदो, चवीप्रमाणे मीठ आणि थोडीशी लसूणचे पाकळे 2-3 टाकलास तर एक नंबर टेस्टी पिठी होईल, जी तुम्ही ह्या ताटात बघतास ही बघा. तर ह्या प्रकारे तुमका जर टेस्टी पिठी हवी असाल तर तुम्ही ऑर्डर करू शकतास. खाली नंबर दिलेला व्हॉट्सअप नंबर त्यावरून, किंवा इंस्टाग्रामला पेजला तुम्ही DM करू शकतास. आजच ऑर्डर करा.